हाय फ्रेंड्स, कल्पनाच रेसिपी मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला कोथिंबीर पुदिन्याची चटणी करून दाखवणार आहे। ही चटणी तुम्ही समोसा, ढोकळा, वडे, मूग डाळची भाजी ह्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता। ह्याच्यासाठी मी हा पुदिना घेतलेला आहे, ही कोथिंबीर घेतलेली आहे धुवून, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याची देठ पण हे घेतलेले आहे त्याच्याबरोबर, ते आपल्याला वाटायचे आहेत। 100 ग्रॅम दही घेतलेले आहे, हे अद्रकचा तुकडा घेतलेला आहे मी, ह्या 7 मिरच्या घेतलेल्या आहे, ह्या मिरच्या मी अशा काळ्या घेतलेल्या आहेत आणि छोट्या आहेत ह्या तिखट मिरच्या आहेत। तुम्ही जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता। गरजेनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे मी आणि हे थोडस जिरं घेतलेलं आहे, 1/2 चमचा जिरं घेतलेलं आहे। ते आपण हे आता मिक्सरमध्ये वाटून चटणी तयार करूया। मी आता हे कोथिंबीर कट केलेले आहे, ह्याच्यामध्ये अद्रक टाकले, हिरवी मिरची टाकली आणि जिरं थोडंसं टाकलेलं आहे ते। आता मी ह्याच्यात पुदिन्याची पानं टाकते। आपल्याला हे सर्व पूर्ण कोथिंबीर आणि पुदिना हे पहिल्यांदा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, पाणी न टाकता। हे मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकते। आता मी वाटून घेतले, ह्याच्यामध्ये आपण दही टाकूया। आता दही टाकून आता मी मिक्सरला परत बारीक वाटून घेते। ही अशी पेस्ट पाहिजे आपल्याला। आपण मी थोडस पाणी टाकणार आहे, 1/2 प्याला पाणी आहे, पण ही चटणी घट्ट आहे म्हणून मला थोडीशी पातळ हवी आहे। आपली चटणी तयार आहे। आता मी हा लिंबाचा रस मिक्सरला जेव्हा तुम्ही वाटता तेव्हा पण तुम्ही टाकू शकता किंवा नंतर पण टाकू शकता। तुम्ही लिंबाचा रस आपल्याला टाकायचा आहे, कोथिंबीरीचा कलर काळा पडतो नंतर म्हणून तो पडू नये म्हणून लिंबाचा रस टाकायचा। ही चटणी तयार झालेली। आता ही फ्रीज मध्ये तुमची 2 ते 3 दिवस चटणी राहू शकते। ही नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट्स वर मला कळवा। थँक्यू।